जय महाराष्ट्र। या ठिकाणी आपण परवाच हे जे गोरगरीब जनता आहे, हे जे लहान मुलं अजून त्यांनी तोंड धुतलं नाही, पाणीसुद्धा तोंडामध्ये नाही, महिलांच्या चूळ भरलेलं नाही, असं असताना आणि ज्या तालुक्यामध्ये बार्शीमध्ये एवढा स्पोर्ट फायनान्स बद्दल झाला, त्या ठिकाणी अजूनसुद्धा ह्या भारत फायनान्स इतर फायनान्सचे जे एजंट आहेत हे भडवेगिरी करणारे बाहेरच्या जिल्ह्यात तालुक्यातले आहेत आणि या ठिकाणी येऊन ते भाड्यानं राहतात। भाड्यानं राहून या ठिकाणी सकाळी या महिलांच्या केना अधिकार नसताना ह्यांच्या घरामध्ये घुसतात, घरामध्ये घुसून त्या ठिकाणी असली काय म्हणतात भाषा वापरतात आणि पैशाची मागणी करतात। तुम्ही जोडवं ठेवा, गंठण ठेवा, तुमचं सौभाग्याचं लेणं गहाण ठेवा, परवा बघितलं आपण, आणि आम्हाला हप्ता द्या, आमचं तुमचं असं होईल, चक्रव्याज लागल, अमकं लागल, अशी भीती घालतात। एवढं म्हणजे या ठिकाणी आरओ एआर जो आहे म्हणजे डीसी काय डीडीआर आहे हा अकार्यक्षम आहे, याला सस्पेंड केलं गेलं पाहिजे। कारण भारत फायनान्सला ज्यांनी लायसन दिलं, त्या फायनान्सला ज्या गव्हर्नमेंटने लायसन ज्या एजन्सी थ्रू दिला डीडीआर आणि यांच्या मार्फत, हे कलेक्टरनी यांचे लायसन्स फायनान्सचे रद्द केले पाहिजेत, ही मागणी आता मुख्यमंत्र्याला आम्ही करणार आहोत। आणि यापुढे या एजंटला आता राजेंद्र गायकवाड यांना पाठवल्यानंतर त्यांनी वाघाचा काळजानं त्याला काय करायचं ते पुढचं केलंय, आम्ही आता या ठिकाणी घेऊन आलो। यापुढे आम्ही सांगतो, जर आमच्या माता भगिनीच्या घरामध्ये तुम्ही त्या एजंट कुठल्याही फायनान्सचा जाऊन बसला, आम्ही 354 509 याप्रमाणे गुन्हे दाखल करू।